उन्हाळी वाळवण्याच्या कामामध्ये आज आपण उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्यांचे प्रकार पाहणार आहोत। त्यासाठी मी या पातेल्यात 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे। आता तुम्हाला जेवढं करायचे तेवढं तुम्ही घ्या। मी 1 वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवणार आहे आणि या पातेल्यात 1 वाटी घेतलेली आहे। या दोन्ही पातेल्यामधले साबुदाणे मी धुवून काढणार आहे। आता 1 पातेल्यातल्या साबुदाण्यात मी साबुदाणा भिजेल एवढं पाणी घालणार आहे। मी साबुदाणा भिजेल एवढं त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवलेलं आहे आणि हा साबुदाणा झाकून आपण रात्रभर ठेवणार आहोत। आता हा मी दुसरा 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे। त्याची पद्धत वेगळी आहे। मी गॅसवर 1 पातेलं ठेवलेलं आहे। आता मी ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने मी 4 वाट्या पातेल्यात पाणी घेत आहे आणि ते उकळायला ठेवलेलं आहे। हे उपवासाला चालणारं सैंधव मीठ टाकत आहे। चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे। मीठ पाण्यात चांगलं विरघळलं की थोडंसं आपण चव पाहिजे त्याची। फारच मीठ कमी वाटत असेल तर थोडंसं मीठ आपण अजून टाकू शकता, पण सुरुवातीलाच तुम्ही जास्त मीठ टाकू नका। आता मी गॅस बंद करत आहे आणि यामध्ये आपल्याला सावकाश हा धुवून घेतलेला साबुदाणा मिक्स करायचा आहे आणि व्यवस्थित हा असा हलवून घ्यायचा आणि हा पण आपल्याला साबुदाणा रात्रभर भिजवत ठेवायचा आहे। हा साबुदाणा मी साध्या पाण्यात भिजवलेला आहे आणि हा साबुदाणा मी गरम पाण्यात भिजवलेला आहे। आपण रात्री जे साबुदाणा भिजवलेला होता 2 प्रकारे, तो हा एक थोडंसं पाणी ठेवून भिजवलेला आणि हा पाणी उकळून त्यामध्ये साबुदाणा घातलेला। हे दोन्ही साबुदाणे आता आपण एक प्रकार पाहूया अगोदर। हा साबुदाणा मी आता सध्या बाजूला ठेवते आणि हा जो भिजवलेला साबुदाणा आहे त्याच्या पापड्या कशा करायच्या त्या मी तुम्हाला आता दाखवणार आहे। अगदी थोडंसं सैंधव मीठ मी मिक्स करून घेत आहे। फार टाकायचं नाही आहे कारण मग थोडंसं टाकलं म्हणजे पापडी खाताना त्याची छान चव लागते। आणि तुम्हाला हवं असेल, तुम्ही जिरं खात असाल तर थोडंसं जिरे जरी टाकलं तरी काही हरकत नाही। मी आता गॅसवर एक कढई, एकीकडे कढईत पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, एकीकडे इडली कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। आता मी 2 प्रकारे कसे उकडायचे ते दाखवणार आहे। हे शेंगदाणा तेल आहे, अगदी थोडंसं लावायचं, जास्त तेल लावायचं नाही आपल्याला, कारण आपल्या पापड्या चिकटून बसू नये म्हणून लावून घ्यायचं आहे। आता माझ्याकडे छोट्या छोट्या प्लेट होत्या तर त्याला पण मी थोडं थोडं शेंगदाण्याचं तेल लावून घेतलेलं आहे। शिवाय तुमच्याकडे जर छोटी बांगडी असेल तर तुम्ही अशा बांगड्या ठेवून खाली थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे। छोट्या छोट्या मुलींच्या बांगड्या असल्या तर त्यामध्ये सुद्धा अतिशय हे छान होतं। 1 मिनिट, माझ्याकडे मध्ये जागा आहे। थोडासा पाण्याचा हात लावून हे असं व्यवस्थित गोल करून घ्यायची आपल्याला ही पापडी। जास्त साबुदाणा भरायचा नाही, खूप जाड पण आपल्याला पापड्या या बनवायच्या नाही आहेत। आणि मग ही बांगडी आपण अशा आल्ह्यात काढून घ्यायची म्हणजे आपला गोल आकार येतो। अशा पद्धतीने मी हा सगळा साबुदाणा आपण थोडाच, हे थोडंसं खेळायचं काम आहे। आता तुम्हाला जे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही हे करायचं आहे। आता कुणाला रुखवत ठेवायचा असतो, कुणाला विक्री करायची असते, तर त्यासाठी हे मी तुम्हाला मुद्दाम दाखवत आहे। आता पाण्याचा हात घेऊन आपण अशा थोड्याशा व्यवस्थित त्याला दाबून घ्यायच्यात म्हणजे त्या एकजीव होऊन मग त्या पापड्या तयार होतात आपल्या। हलक्या हाताने दाबायचं, फार पण जोरात दाबायचं नाही आहे। पाणी उकळायला आलेलं आहे। मी आता यावर हे ताट ठेवते आणि आपण याला 5 ते 7 मिनिट वाफ देऊया। याच पद्धतीने इडली पात्राच्या याच्यामध्ये असं दाबून व्यवस्थित लेअर करून घ्यायचं आहे। मध्ये जाड बनवायची नाही आपल्याला। खालची डिश मी मोकळी ठेवलेली आहे पाणी जाऊ नये म्हणून। आणि आता हे एकावर एक अशा 10 मिनिट वाफवून घ्यायच्यात। गॅस मोठा करायचा आहे। हा दुसरा पण गॅस आपला मोठाच आहे। आपण एकदा हे चेक करूया। अजून आपल्या पापड्या एवढ्या शिजलेल्या नाही आहेत, अजून 5 मिनिट आपल्याला हा पापड्या शिजू द्यायच्यात। आपल्या ह्या पापड्या शिजलेल्या आहेत, मी 10 मिनिटं शिजून घेतल्यात। गॅस मी बंद करत आहे। ह्याला 5 मिनिटं थंड होऊ देऊ म्हणजे या व्यवस्थित आपल्याला बाहेर काढता येतील। एका उलटण्याला थोडंसं
किंचित तेल लावलं आहे आणि ह्या आपल्याला हळूहळू अशा ह्या पापड्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा अगदी व्यवस्थित निघत आहेत. आता ह्या आपल्याला उन्हात वाळवायच्या आहेत. हा गरम पाण्यात भिजवलेला साबुदाणा मी अर्धा आता या मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घेत आहे. आता हे मिक्सरवर मी बारीक करून घेणार आहे. हे तुम्ही पाहू शकता. मी मिक्सरमध्ये हे असं बारीक करून घेतलेलं आहे बॅटर. अगदी थोडंसं किंचित मी असं थोडं मोठं मोठं ठेवलं आहे, म्हणजे जेव्हा आपण पापड्या वाळलेल्या तळतो तेव्हा तो मध्ये मध्ये साबुदाणा फुललेला छान लागतो. आता जो हा मी अर्धा साबुदाणा होता, मी यामध्ये 1 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. हा साबुदाणा मी शिजायला ठेवलेला आहे आणि याला चमच्याने कंटिन्यू हलवत राहायचं आहे. मी स्टीलचं जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे, म्हणजे आपला साबुदाणा खाली लागत नाही. आपण एक 5-7 मिनटं या साबुदाणा शिजून घेऊया. हा साबुदाणा असा एकजीव व्हायला लागलेला आहे. आता गरज पडली तर आपण थोडासा गॅस बारीक करायचा आहे. आणि गरज पडली तुम्हाला खूपच घट्ट झाले तर तुम्ही एक गरम पाणी थोडंसं करून ठेवायचं आणि वाटलं तर पाणी घालायचं. आता मी काय केलं, हे मिक्सरचं भांडं थोडंसं आपलं साबुदाण्याचं होतं ते थोडंसं एक हिसळून काढलं आणि थोडंसं एक पाव वाटी पाणी मी यामध्ये टाकून दिलं, म्हणजे आपलं ते साबुदाणा वाळायला पण जात नाही. हे पहा आपला साबुदाणा आता शिजलेला आहे. हा एक त्याला स्टार्च आलेला आहे, त्याच्यामुळे आपली पापडी आता ही चांगली होईल. आणि आता यामध्ये मी अगदी थोडे चवीला अख्खे जिरे घातलेले आहे. तुम्हाला हवे असले तर घाला. आता आपण हे थोडंसं मी शेंगदाणा तेल आणलेलं आहे. ह्या प्लॅस्टिक पेपरला अगदी थोडं लावून घेणार आहे की आपल्याला पापड्या काढायला तकलीफ होऊ नये म्हणून. सर्वात अगोदर आपण जे शिजवलेलं बॅटर आहे थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग त्याच्या आपल्याला छोट्या पापड्या घालायच्या आहेत. हे पाहू शकता तुम्ही. खूप जाड पण करायच्या नाही, खूप पातळ पण करायच्या नाही आणि खूप मोठ्या पण करायच्या नाही, कारण त्या सुकल्यावर आणि तळताना खूप फुलतात. ह्या गरम झाल्या की थोडंसं त्याला थंड होऊ द्यायचं आणि लगेच या उन्हामध्ये घालायच्या आहेत. या पापड्या तुम्ही सकाळी लवकर जर 8 वाजेपर्यंतच टाकायचा प्रयत्न केला तर तुम्हाला ऊन पण जास्त लागणार नाही आणि पापड्या पण आपल्या दिवसभर छानपैकी वाळतील. जर तुम्हाला या पापड्या जास्त प्रमाणात करायच्या असेल तर तुम्ही याला कुणीतरी मदतनीस घ्या, म्हणजे हे बॅटर आपल्याला थंड होऊ द्यायचं नाही, मग नंतर ते पसरत नाही. आता आपण ज्या इडली कुकरमध्ये पापड्या वाफून घेतल्या होत्या त्या चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित काढून घेऊ. हे पाहू शकता तुम्ही. असा चमचा गोल फिरवला की ही पापडी व्यवस्थित निघते आणि ह्याशी पालथी घालायची आहे. त्या छान शिजलेल्या आहेत त्यामुळे त्याचे तुकडे बिलकुल पडत नाही. स्टीलच्या डिशमध्ये ज्या घातल्या होत्या मी पापड्या त्या पण आता काढून घेत आहे. ह्या बांगडीने घातलेल्या पहा तुम्ही अगदी गोल होतात, तर तुम्ही शक्यतो बांगडीने घालता आल्या तर बांगडीने घाला. आता आपण ज्या मिक्सरमध्ये बारीक केल्या होत्या त्याच्या आपण ह्या पापड्या घालूया. ह्या वाळल्या की पातळ होतात म्हणून खूप पातळ पण नाही टाकायच्या. ह्या सगळ्या प्रकारच्या पापड्या तुम्ही अवश्य करून पहा. अतिशय छान झालेल्या आहेत, करायलाही सोप्या आहेत. योग्य मार्गदर्शन मी केलेलंच आहे. जर तुमचं हे बॅटर खूपच तुम्हाला घट्ट वाटत असलं तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालू शकता, पण सुरुवातीलाच खूप पातळ बॅटर बनवू नये. या पापड्या खायला मात्र सगळ्या चवीला वेगळ्या लागतात. हे उन्हाळी काम करण्याचा आनंदच काही और असतो आणि हे जेव्हा आपण करतो तेव्हा लहान मुलांची तर फार मजा येते. त्यांना जर सुकताना लक्ष ठेवायला सांगितलं की अर्धवट कच्च्या पापड्या त्या निम्म्यात फस्तच होतात आणि आपल्याला आनंद मिळतो. सुरुवातीला लहान होते तेव्हा आम्ही ओरडायचो, अरे काय खाताय तुम्ही, नका खाऊ. आणि मुलांना तर हे कच्चंच खायला खूप आवडायचं. मजा असते उन्हाळी काम करणं म्हणजे. या छोट्या गोष्टीत तर खरं जीवनाचा आनंद आहे. तर तुम्ही हे थोडं तरी करत जा आणि हे केल्याचा एक आत्मिक आनंद मिळतो. घराला घर पण राहतं, घरातले खुश होतात, आपणही आपल्या हातचा पदार्थ खाऊ घातल्याचा आनंद आपल्याला मिळत राहतो. एक अर्धा तास झालेला आहे आणि आता मी वरून यामध्ये कचरा जाऊ नये वाऱ्याने उडून किंवा पक्ष्यांनी खाऊ नये म्हणून एक साडी अशी वरनं झाकते आहे.
या थोड्याशा वाळलेल्या पाहिजे, नाहीतर मग ते आपल्या साडीला परत चिकटू शकतात। सकाळी मी 9 वाजता घातलेल्या पापड्या मी आता 2 ते 2:30 वाजलेले आहेत, त्या उलट्या करायला वरती आले। पण काय झालं, आपण जे मिक्सरमध्ये बॅटर केलं होतं त्या पापड्या साडीला चिकटल्या। तर मग आता काय करायचं अशा वेळेस, तर हे पण मी तुम्हाला दाखवते। तर ते मी काय केलं, ग्लासात पाणी घेतलं आणि ज्या पापड्या चिकटल्यात त्याला वरून असं साडीवरून पाणी लावलं आणि मग त्या आपण आल्हाद हातांनी त्या सुटतायत परत, मग म्हणजे आपल्या पापड्या न तुटता निघतायत, हे पाहू शकताय तुम्ही। आता या राहिलेल्या सगळ्या पापड्या आपण उलट्या करूयात। या ओल्या आहेत थोड्याशा पापड्या, त्या थोड्या सुकल्यानंतर मी परत साडी झाकून घालून ठेव। 3 दिवस झालेले आहेत। आता या आपल्या साबुदाण्याच्या पापड्या चांगल्या एकदम कडक वाळलेल्या आहेत। या 3ही प्रकारच्या पापड्या मी आता शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये तुम्हाला तळून दाखवणार आहे। आपलं तेल चांगलं तापलेलं आहे। पापडी मस्त फुलली एकदम। हे मिक्सरवर बारीक केलेल्याची आहे। थोडंसं असं झाऱ्याने दाबलं म्हणजे ती पापडी जास्त फुलते। कमी जास्त गॅस लागेल तसा करून घे मी। आता ही वाफेवरची तळून घेते। तळणं ही सुद्धा एक कला आहे, ती पण तुम्हाला जमली पाहिजे। आता या इडली पात्रामध्ये वाफवलेले आहेत। आता या शिजवलेल्या तळून घेते। हे पहा अगदी छान फुलल्यात आपल्या पापड्या। आपल्या सगळ्या प्रकारच्या पापड्या अगदी छान झालेल्या आहेत आणि त्या चवीलाही खूप छान लागतात। ही आपण बांगडी ठेवून केलेली पापडी आहे, ही एकदम गोल गरगरीत झाली आहे। अशा तऱ्हेने मी या सर्व प्रकारच्या पापड्या तळून घेतलेल्या आहेत। माझी ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल। तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा। माझ्या प्रतिभा फिरोदियाज किचन चॅनलला सबस्क्राईब करा। शेजारील बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझी नवीन येणारी रेसिपी तुम्हाला समजेल। आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद। कोरोना साथ आहे, तर सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्या। घराबाहेर जाऊ नका, घरातच राहा।